सकाळच्या काही गडबडीमध्ये पटकन तयार होणारा आणि मुलांनाही खूप आवडेल किंवा सगळ्या पराठ्यांमध्ये चविष्ट म्हटला तरी चालेल। आणि जर बाहेर खायला गेलात तर तुम्ही हा पराठा खूप महाग मिळतो, तर तो पराठा आज आपण बनवणार आहोत। गव्हाच्या पिठामध्ये मी तेल आणि मीठ घातलेलं आहे, याला चांगलं चोळून घेते, पिठाला लावून घेते आणि ह्याचा आपण पराठ्याला जसं आपण आलू पराठ्याला जसं पीठ मळतो तसा ह्याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे। खूप घट्ट नाही, सैलसर असा आपल्याला जसा लागतो तसा गोळा किंवा पुरणपोळीसाठी लागतो तसा पण केला तरी चालेल। नमस्कार फ्रेंड्स, मी कविता टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण खूपच छान, लहान मुलांना खूप आवडेल, सकाळच्या घाईमध्ये अगदी 10 मिनिटात तुम्ही बनवू शकाल असा पराठा रेसिपी पाहणार आहोत। हेल्दी राहील मुलांसाठी आणि चवीला पण छान लागतो, मुलांनाही नक्कीच आवडेल। तर ह्याचा छान मी गोळा बनवून घेत आहे। बघा, अशा पद्धतीने मी मस्त गोळा बनवून घेतलेला आहे। थोडंसं तेल लावून ह्याला एक 15-20 मिनिटे ठेवून द्यायचे झाकून। तर तुम्ही यामध्ये अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल। ह्याला झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आपण आज पनीर पराठा बनवणार आहोत। तर त्यासाठी पनीर घेतलेलं आहे मी, हे 250 ग्रॅम पनीर आहे। तर पनीरला मी किसून घेणार आहे, बारीक किसणीवरती किंवा जाड किसणीवरती तुम्ही किसून घेऊ शकता। तर अशा पद्धतीने मी सर्व पनीर किसून घेते आणि ह्याबरोबरच एक कांदा पण किसून घेणार आहे मी, म्हणजे पराठे लाटताना आपल्याला जर कांदा चिरून घेतला, कितीही बारीक चिरला तरी कांदा वर येऊ शकतो लाटताना आणि कांद्याची चव पण खूप छान लागते। त्यामुळे मी कांदा पण किसूनच घेणार आहे, थोडंसं बाजूला किसणार आहे कारण की तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहे मी या कांद्याला। तर तुम्ही डायरेक्टली बारीक चिरून पण घालू शकता याच्यामध्ये। आलं लसूण जिरे पेस्ट आहे, जिरे पण त्याच्यामध्ये टाकले होते वाटताना। आता गॅसवरती कढई ठेवली, 1-2 चमचे तेल घातलेलं आहे, छोटे चमच्याने अंदाजे तेल घातले, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे मोहरी घालायचे आहे। तर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे मी, आलं लसूण जिरेची पेस्ट घातलेली आहे, लसूण थोडासा वापरला होता। तर ह्याला छान थोडंसं परतून घ्यायचं आहे। आपण आलं वापरत आहोत, आलं लसूण, त्यामुळे मी तेलामध्ये ह्याला फ्राय होऊ देत आहे। आता कांद्याची पेस्ट घातलेली आहे किंवा तुम्ही असंच पनीर किसून झाल्यावरती कांद्याची पेस्ट आणि पनीर, कोथिंबीर वगैरे सगळं असंच कच्चंसुद्धा मिक्स करून घेऊ शकता। आणि आपण आज याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला, म्हणजेच आपला पनीर टिक्काचा जो मसाला असतो, ग्रेव्ही मसाला, तो पण वापरणार आहोत। एकदम टेस्टी लागतो, त्याच्यामुळे पराठा हा एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरी चालेल। आणि याच्यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट, हळद घातली आहे। आता हा मसाला घालते, ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे। तुम्ही कसुरी मेथी पण घालू शकता थोडीशी। आणि याच्यामध्ये थोडासा पनीरचा मसाला घातलेला आहे, नाही घातला तरी चालेल, किंवा तुम्ही जर पनीर टिक्का मसाला नाही घातला किंवा पनीरचा मसाला नाही घातला तर कुठलाही थोडासा चाट मसाला, आमचूर पावडर वगैरे तुम्ही कोणताही वापरू शकता आवडीनुसार। आता याच्यामध्ये पनीर घालते आणि लगेचच खालून गॅस बंद करते। मसाले आपले छान परतून झालेले आहेत आणि आता पनीरला चांगलं ह्या मसाल्यांमध्ये एकजीव असं मिक्स करून घेते मी। गॅस बंद केला आहे आणि ह्याला चांगलं असं थंड होऊ द्यायचं आहे। थंड झाल्यावर आपोआपच थोडंसं घट्टसर होतं। ही प्रोसेस तुम्ही स्किप केली तरी चालेल, कच्चंच पनीर तुम्ही त्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करून सुद्धा डायरेक्टली पिठामध्ये तुम्ही ह्याचा गोळा बनवून पराठे लाटू शकता, म्हणजे पटकन होतील सकाळच्या गडबडीमध्ये आणि मुलांना खूप आवडतील। सगळ्या पराठ्यांमध्ये हा टेस्टी लागणारा पराठा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा। आहे थोडासा महाग, पनीर वगैरे आणावं लागतं, परंतु मुलं नक्कीच आवडीने खातील। तर थंड झाल्यावरती ह्याचे मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेते। ह्या 250 ग्रॅम पनीरपासून 5 पराठे होतात आणि मी उरलेल्या पिठाच्या पोळ्या लाटणार आहे, त्यामुळे मुलांसाठी डब्यामध्ये हे पराठे बनवत आहे मी। तर पीठ पण छान मुरलेलं आहे, बघा अशा पद्धतीचं मुरलेलं आहे। एक छोटासा गोळा घेतला आहे पिठाचा, कोरडं पीठ लावून ह्याला थोडंसं मी छोटीशी पोळी लाटून घेते ह्याची। आपण याचा चौकोनी पराठा लाटणार आहोत। तर तुम्ही पुरणपोळीप्रमाणे किंवा आलूच्या पराठेप्रमाणे सुद्धा गोल बनवू शकता। गोळा त्याच्यामध्ये आपण जे बॉल्स बनवला आहे तो भरून गोल पण हे करू शकता, लाटू शकता, परंतु मी चौकोनी आकाराचा लाटणार आहे। अशा पद्धतीने सरळ पसरून घ्यायचं आहे आणि ह्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि मस्त चौकोनी स्क्वेअर आकारामध्ये छान दिसायला अट्रॅक्टिव्ह म्हणून मी चौकोनी लाटणार आहे। आणि आता याला मस्तपैकी थोडंसं कोरडं पीठ लावून मी लाटून घेणार आहे। चौकोनी आकारामध्ये हळूवार असं लाटून घ्यायचं ह्याला। फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करा
किंवा तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तरी पण चॅनलला सबस्क्राईब करा. लोखंडी तवा असल्यामुळे मी थोडंसं पिठाला तेल घेऊन तव्याला सर्वत्र तेल लावून घेतलेलं आहे आणि आता पराठा टाकलेला आहे. चमच्याने बाजूने थोडं तेल सोडायचं आहे म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही. लोखंडी तव्यावरती मी पराठा भाजत आहे. जर नॉनस्टिक तवा असेल तरी पण तुम्ही तेल, तूप, बटर तुम्ही कोणतेही आवडीनुसार लावून पराठा भाजून घेऊ शकता. ह्याला दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे या पराठ्याला. थोडंसं तेल किंवा बटर जास्त प्रमाणात लावलं तर खूप मस्त खमंग आणि खुसखुशीतपणा येतो पराठ्याला आणि मस्त टम्म असे फुगलेले पण आहे बघा. पीठ छान मुरलं की पराठे छान फुगतात, त्यामुळे पीठ अगोदरच थोडंसं मळून ठेवायचं आहे. आणि पराठा छान भाजून झाला, मी काढून घेते प्लेटमध्ये. किती सुंदर झालेला आहे पहा. दुसरे पण पराठे अशाच पद्धतीने मी लाटून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये मिश्रण अशा पद्धतीने सर्वत्र पसरून घेऊन असं फोल्ड केल्यास मस्त चौकोनी आकाराचा पराठा बनतो. तर सर्व पराठे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. 250 ग्रॅम पनीरपासून 5 पराठे बनलेले आहेत. तर आणि दुसरा पण पराठा लाटून झालेला आहे. ह्याला पण त्याच पद्धतीने मी मस्त तेल लावून दोन्ही साईडने भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवरती, म्हणजेच मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला मेसेज मिळेल. तुम्ही प्रत्येक रेसिपी माझी न चुकता तुम्हाला पाहता येईल. मी एक दिवस आड करून रेसिपी टाकत आहे आणि आपल्या चॅनलवरती भरपूर गॅप झालेला आहे रेसिपी टाकण्यामध्ये, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. कंटिन्यू होत नाही आहे टाकणं. तर हा पण पराठा मस्त मी भाजून घेणार आहे. बघा मस्तपैकी पराठे दिसायला पण किती छान दिसत आहेत, खायला तर खूप टेस्टी लागतात. तर आजची ही पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करायला विसरू नका फ्रेंड्स, कमेंट करत जा. तर तुम्ही हे पराठे दह्याबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर रोल करून देऊ शकता मुलांना. घरी खायचं असतील तर दह्याबरोबर खाऊ शकता. शाळेत डब्यामध्ये देताना थोडंसं केचप लावून ह्याला दिलात रोल करून तरी खूप छान लागतील खायला. फ्रेंड्स भेटूया पुढच्या भागात छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय.